मी स्वरूपा अनिकाज किचन मध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी एगलेस बनाना केक तुम्हाला बनवून दाखवणार आहे। बनाना केक बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते हे आपण आता बघू। तीन पिकलेली केळी, बदाम आणि अक्रोडचे तुकडे, पाऊण वाटी तेल, एक दीड वाटी कणिक, अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी दूध, विलायची पावडर, एक चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा, चिमूटभर मीठ आणि चॉकलेट्सचे तुकडे, एवढं आपल्याला साहित्य लागेल। आता आपण हे केळीचे साल काढून घेऊ आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला केळ। ह्याच्यामध्ये अर्धी वाटी आपण साखर घालू आणि मिक्सरला बारीक करून घेऊ। आता ह्या पॉटमध्ये आपण पाऊण वाटी तेल घेतलं आहे, ते तेल टाकू आणि छान मिक्स करू। नंतर एक चाणी घेऊन त्याच्यामध्ये दीड कप कणिक आणि बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, चिमूटभर मीठ, एवढं साहित्य घेऊन आपण गाळून घेऊ। आता हे छान एकत्र मिक्स करून घेऊ। हे छान मिक्स झालं आहे। याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये विलायची पूड आणि चॉकलेटचे तुकडे आणि बदाम अक्रोडचे तुकडे, टाकून हे सर्व छान असं मिक्स करून घेऊ। याच्यात आपण थोडंसं दूध मिक्स करू। आणि हे उरलेलं दूध पण पूर्ण टाकून घेऊ। हे आता छान मिक्स झालेलं आहे। आता आपलं हे छान मिक्स झालेलं आहे, आपण हे आता बेकिंग ट्रेमध्ये काढून घेऊ। खाली बटर पेपर टाकला आहे
गार्निशिंग साठी वरतून आपण बदाम घालू। थोडंसं टॅप करू। हे दोन तीन वेळा असं टॅप करून घेऊ। नंतर मायक्रोवेवमध्ये 180 ला 30 ते 40 मिनिट बेक करायला लागे। आपण टाइम ॲडजस्ट करून घेऊ। आणि हे बेकिंगसाठी आतमध्ये ठेवून देऊ। आता आपला केक हा 35 मिनिटं लागले बेक व्हायसाठी। पूर्णपणे बेक झाला का आपण आता चेक करू। छान बेक झाला आहे। आता साईडने ह्याचं थोडंसं असं आपला बनाना केक छान तयार झाला आहे। तुम्ही पण करून बघा आणि कसा झाला मला कळवाल। आणि तुम्ही हा माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। आणि लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा।